स्वागत आहे तुमचं आदित्य लेखा चॅनलमध्ये। आजची आपली रेसिपी आहे केळ्याचं शिकरण। केळ्याचं शिकरण अवश्य खावं। केळी ही शरीराला खूप चांगली आणि लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांनी रोज एक तरी केळं खावं। केळी आता इथे मी एकदम वेलची आकाराची जी केळी असतात ना, लहान केळी, अशी 5 केळी साफ करून घेतलेली आहेत। आता ही केळी आपण सुरीने बारीक बारीक करून घेऊया। एका बाउलमध्ये, वाटीमध्ये, मोठ्या वाटीमध्ये मी आता एकदम जाड पण नाही करायचे आहेत, मी एकदम पातळ पण नाही करायचे आहेत, कारण आपण नंतर चमच्याने पुन्हा याला स्मॅश करणार आहोत। तर असं बारीक बारीक करून घेऊया। केळी आहेत ना ही दुपारची खावीत, कधी रात्री आणि सकाळचं केळं खाऊ नका, कारण कफ होतो केळ्यामुळे। त्यामुळे दुपारचं एखादं केळं अवश्य खा। अशी बारीक बारीक करून घ्यायची आहेत। ओके, आता तुम्ही म्हणाल ही एवढी जाड दिसत आहेत, पण आपण ह्याला चमच्याने नंतर दूध घालून स्मॅश करून घेणार आहोत। ह्याच्यामध्ये आता साखर ॲड करूया। 5 केळी आहेत आपली, त्याच्यामुळे आपण 4 चमचे साखर घालून घेणार आहोत। जर तुमची केळी मोठी असतील तुमच्याकडे तर मोठ्या केळी, 2 केळी घेतली तरी पुरेसं आहे। त्यांना आपण 2 केळ्यांना 3 ते 4 चमचे साखर घ्यायची आहे। आता माझी इथे छोटी केळी होती त्याच्यामुळे मी ह्याच्यासाठी 4 चमचे साखर घेतली। आता ह्याच्यात दूध ॲड करून घ्यायचं आहे। दूध हे कोमट असावं, गरम करून कोमट केलेलं दूध आपण इथे यूज करणार आहोत। 2 ग्लास भरून मी दूध घालणार आहे। आता 1 ग्लास भर दूध मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे। आता ही केळी आपण अशा पद्धतीने चमच्याने स्मॅश करून घ्या, बारीक करून घ्यायची आहेत। थोडंसं मिश्रण मिक्स करून घ्यायचं जेणेकरून आपली साखर विरघळायला मदत होते। मुलांना केळी असं तुम्ही शिकरण वगैरे बनवून दिलेलं अतिउत्तम, मुलांचं आरोग्य म्हणजे अति बारीक असतील आणि जर वजन वाढत नसेल तर रोज एक केळं मुलांना अवश्य द्या, जेणेकरून वजन वाढणार आहे। आपली हाडंसुद्धा मजबूत राहतात, रोज तुम्ही एक केळं खाल्लं तर आपली हाडं मजबूत राहतात, वजन वाढतं, आणि बद्धकोष्ठ त्याचा जर त्रास असेल तर त्यांनी तर अवश्य खावीत केळी, त्यांच्यासाठी खूप गुणकारी आहेत। आता मी 2 ग्लाससुद्धा ह्याच्यामध्ये दुधाचा ॲड केलेला आहे। अशा पद्धतीने स्मॅश करून तयार झालेलं आहे आपलं केळीचं शिकरण। आता ह्याच्यामध्ये स्वादासाठी आपण वेलची ॲड करणार आहोत। वेलचीसुद्धा गुणकारी आहे। वेलचीची एकदम बारीक पूड न करता वेलची साफ करून थोडीशी मी कुटून ह्याच्यामध्ये वेलची घालून घेतलेली आहे। पुन्हा आपण ते सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खाताना अति घट्ट पण छान वाटत नाही आणि अति पातळही छान लागत नाही। सो असं मीडियम मस्त वाटतं। तयार आहे आपलं केळीचं शिकरण। आता आपण हे सर्व्ह करून घेऊया एका छोट्याशा बाउलमध्ये। लहान मुलांना रोज एक केळं द्या, तब्येत होत नसेल तर अवश्य द्या। तुमची हाडं वगैरे तुमची दुखत असतील, बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर मी पुन्हा एकदा सांगेन की केळं नक्की खा, फक्त सकाळ आणि रात्री खाऊ नका, दुपारच्या वेळेत एखादं केळं अवश्य खा। आता हे बाउलमध्ये आपण सर्व्ह करून घेऊया। छोट्या बाउलमध्ये मी आता हे काढून घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आणि ह्याला सजवून घ्यायचं आहे, जेणेकरून ड्रायफ्रूट्स पण पोटात जाणार आहे, दूधही पोटात जाणार आहे आणि केळीसुद्धा पोटात जाणार आहेत। लहान मुलांना तर नक्कीच द्या केळीचं शिकरण बनवून। तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा। थँक्यू।